नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमचं स्वागत करतो किल्ल्यात. पप्पाला बाजूला व्हायला सांग मदिंद्रे. ते इकडे चाललाय फोटो शूट. बस नका तिथंच राहा. फोटो शूट चाललेला आहे आणि आम्हाला थांबायला लावलेलं आहे. तो अँगल पाहू शकता दादाचा ट्रायंगल. ही बघा आमची आत्या. हाय, हाऊ आर यू. तर चला आता तुम्हाला किल्ला दाखवूया. तर हे बघा किल्ला अख्खा. व्हिडिओ मध्ये तेवढा पण नाही दिसत असेल पण खूप मोठा आहे हा. खरं म्हणजे हे बघा खूप मोठा किल्ला आहे आणि इकडे आपली सगळी मंडळी येत आहे. तर चला आतमध्ये किल्ल्याच्या आतमध्ये दाखवूया. तर आम्ही जातो इकडे आतमध्ये आणि दादाचा परत फोटोशूट चाललेला. इकडे बाबा आहेत आणि किल्ल्यावरची कलाकारी आतमधले. आणि इकडे आपले दादा पण आलेत. ते दादा हाय बोल. पण व्हिडिओ ब्लॉग वर टाकायला लागेल. ते इकडे आम्ही सगळं आत्याचा फोटोशूट चाललाय आता आणि दादा काढते फोटो. मी तू दादा तर आज ब्लॉक नाही करत आहे तर मलाच करायला लागेल. आता तर जाम मजा येते ब्लॉक करायला. पहिल्यांदा मी दादाच्या ब्लॉगवर ब्लॉक करणार आहे युट्यूब चॅनलवर. ते निरीक्षण करायला घेतले आणि इकडे फोटोशूट परत. तर इकडे आमचा फोटोशूट झालेला आहे. आता दादाचा चालेल फोटोशूट आणि किल्ल्याची कलाकारी तुम्ही बघू शकता. पहिल्याच्या काळातली कलाकारी खूप मस्त आहे. वरती कशी काय चालली ना. इकडे बाबा आहे. चला आता वरती जाऊया पटापट. चला बाबा. तर चला बाबा वाका. इकडून जाताना नीट आलेली दाजून वरती जायचं आणि कोपरा कोपऱ्यातून चालायला लागेल. इकडे बघता तो फाईट आणि इकडे बघा आपले दादा. हाय दादा. निरीक्षण करायला लागलेत. चला आता आपण वरती जाऊया. खूप मस्त कलाकारी झाले एकदम भारी. आणि इकडून हे पोहोचले वरती. हे बघू शकता अख्खा व्ह्यू. तिकडे तिकडे पुढे ना वरून थोडी दिसते ना. चांगली जागा आहे फोटोशूट साठी. तर चला खालती जाऊन भेटूया. मी पोहोचले खालती परत फोटोशूट. आम्ही वरती गेलेलो तरी पण आता काय करायचं. ते इकडे दादाची बघा हाय बाय. आम्ही आता चाललेलो आहे कुठे ते काय माहिती नाही. तर चला जाऊया. आणि इकडे परत फोटोशूट चालू झालाय. तिचा अर्धा एक तास जातो. आणि बघा केवढा मोठा. इकडून ते अख्खा इथपर्यंत मी अख्खे काढू पण नाही शकत. बघा पक्षी उडत आहेत. चला आपण जाऊया पुढे आत्या आणि बाबाकडे.
मी फोटोशूट कंटिन्यू करते पटापट जाऊया. आणि हे बघा फ्रेंड्स, दुसऱ्या किल्ल्याचा का हाच किल्ला आहे, तो हाच किल्ला आहे. तर तिकडून एंट्रन्स होता, हा दुसरा एंट्रन्स मी ने हा तुम्हाला दाखवलेला ऍक्च्युली. तर चला जाऊया आतकडे. मला पटापट धावायला लागेल, पण धावत आता येणार नाही, हातात मोबाईल आहे. तर आणि पाहू शकता दादा आपले किती लांब राहिलेत, दिसत आहेत बाबा मला. तर ना इकडे हे फुलं खूप छान छान आहे, खूप मस्त आहे. तुम्ही एकदा येऊन बघा इकडे. तर बाबा इकडे बघत आहेत, हाय. आणि आज मी दादाचा फुल ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. हे बघा हनुमान मंदिर, पेशवे कालींचा आहे. चिमाजी अप्पांनी ते बघ तिथे लिहिले बघ, चिमाजी अप्पा पेशवे यांच्या आजंजिरे वसई किल्ल्यावर विजयाची स्मृती जपणारे, विजयाची स्मृती जपणारे गौरवशाली मंदिर. ए बघा, तर आम्ही चाललोय कुठे, हे बघा दरवाजे, प्राचीन काळातले दरवाजे. आणि हा एक दुसरा गेट पण दाखव, मागे पडते तुम्हाला गेट पण दाखवते. हे बघा वसईचा किल्ला, वसईच्या किल्ल्याचा. आणि इकडे हे मेन गेट आहे. आणि या मेन गेटचे दरवाजे खूप मस्त आहेत. आणि आता नीट बघून चालायला लागेल, कारण की अख्खा कचरा झालाय. आणि इकडे बोटी बिटी आहेत दादा, बोटी बोटी. गाईज आता आम्ही चाललोय खाडी बंदरावर, आणि परत फोटोशूट. इकडे तोप बिप होती पण मी दाखवू नाही शकली, दादाचा फोटोशूट चाललेला. तेव्हा पाऊस पडल्यामुळे भरपूर पाणी जंगल झालेलं आहे, त्याच्यामुळे तोफा दिसल्या नाही आम्हाला. नाही तर मागच्या वेळी मी आलेली तेव्हा खूप तोपा होत. चला आता तुम्हाला खाडी दाखवूया. खाडी अख्खी तिकडे खाडी आहे, पाणी आणि बिल्डिंग आहे. चला जाऊया. आम्ही पोहोचले खाडीवर, वसईच्या बंदरावर, पाचू बंदर ह्याच नाव आहे का बंदराच. आणि इकडे खूप कंस्ट्रक्शनच काम चाललेलं आहे. आणि ही एक बोट, ह्याच्यामध्ये फिरायला जातात मच्छी पकडायला फिरायला. आणि ती अजून एक बोट मच्छी पकडायची. बघा ती बघा बोट. आणि इकडे सगळी जण आलेली आहेत. एवढी पोरी ब्लॉक करायला लागली. बघा तिकडे कंस्ट्रक्शनच चालले काम आणि चाललेली आहे कंस्ट्रक्शनच काम, फिशिंग. पण मला इकडे कंस्ट्रक्शनच काम आणि तिकडे फिशिंग चाललेली आहे. खूप बोट्या बिट्या आहेत. आणि आता मी समुद्राजवळ पोचलेलो. आणि इकडे मासे पकडायला लावलेत मासे. मास काय आगळी भाषा, फिशिंग मासा पकडणे. आणि इकडे हा दादा काहीतरी करतो ते तर आम्हाला माहिती नाही, पण आता मज्जा जाम येणार. तर तुम्ही आता पाहू शकता दादाचा परत फोटोशूट चाललेला आहे. मी तर दादाच्या चॅनलवर आताची दोन रेसिपी पाहू शकता, एक ढोकल्याची आणि एक दाबोलीची. हा फोटोशूट चालू. आणि आपल्या दादाने टी शर्ट